नितीन गावड अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयाला माननीय भुजबळ साहेबांनी तोंड फुटले. अध्यक्ष महोदय, मला एकच समजत नाही, रजिस्टर जनरल बिनरल हे काय माझ्या बौद्धिक खेच्या आकलनाच्या बाहेर आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हे राज्य आहे की ज्यांनी पहिल्यांदा शांत जगामध्ये कुठेही आरक्षण नसताना छत्रपती शाहू महाराजांनी समता आणि बंधुत्व हे जगभराला शिकवलं आणि पहिल्यांदा इथल्या मागासवर्गीयांना व्यवस्थेमध्ये आणलं. पहिला माणूस. त्यामुळे मला वाटतं की ज्या कारणासाठी डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरांनी खऱ्या अर्थाने राजीनामा दिला की मी माझ्या समाजाला न्याय देऊ शकलो पण इतरांना मी न्याय देऊ शकलो नाही, याच्यासाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला. आज जे ओबीसीला मंडळ आयोगाच्या माध्यमातून आरक्षण मिळालं त्याचे खरे जन्मदाते हे डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरच आहेत. आणि म्हणून मला वाटतं की ते फार काय असं ते सेन्सस कडे जाऊया, आपण ह्यांना भेटूया, आपले कर्मचारी काम करणार आहेत, आपण एकमताने ठराव करूया की आपल्या राज्यामध्ये आपण पुरोगामी म्हणवतो स्वतःला, आपल्या राज्याची जनगणना करूया. आणि आपल्या राज्याची जनगणना करून बहुजन कल्याण खातं काढलेलं आहे आपण इतर मागासवर्गीयांचं. असं साहेब, इतर मागासवर्गीयांच्या प्रमोशनची फाईल गेले 4 वर्ष मंत्रालयात फिरते, 4 वर्ष अधिकारी वर्ग कर्मचारी वर्ग ढसाढसा रडतायत, पण इथले काही झारीतले शुक्राचार्य जे मनुवादाची औलाद आहेत तिथे फाईलच मुखरत नाहीत. म्हणजे ओबीसी ना धड इथली राहिली आहे ना तिथली राहिली आहे. आणि आम्हाला एक शूद्र म्हणून घ्यायला लाज वाटायला लागली. खरे तर आम्ही क्षुद्र आहोत, पण आम्हाला तर वाटतं की आम्ही जरा वरती चढलो आहोत. आम्ही वरती बिरती जात नाही, जाता जात नाही तिला जात म्हणतात. आणि त्या जातीचा अभिमान असलेला आम्ही कार्य करताय. आणि म्हणून मला एवढंच सांगायचंय महोदय, आपण हा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, आपण आमचे कर्ते कर्विते आहात. सेन्सस होईल, सेन्सस मधले कॉलम येईल नाही येईल, दिल्ली दरबारी काय होईल मला माहित नाही. आमचेच कर्मचारी जाणार, आमचेच कर्मचारी फॉर्म भरणार, आमचेच टीचर्स जाणार. एक फॉर्म काढा ना महाराष्ट्र सरकारच्या वतीने, जाऊ द्या देशभरात एक उदाहरण की महाराष्ट्र सरकारने पहिल्यांदा ओबीसीची जनगणना स्वतःच्या ताकदीवरती करून खरीच संख्या किती आहे हे सांगितलं. साहेब, ओबीसीच्या आरक्षणाला धोका निर्माण होतोय, येणाऱ्या काळामध्ये ओबीसीचं आरक्षण जाईल अशी मला भीती वाटते. आणि म्हणून पुरोगामी महाराष्ट्राने आरक्षणाची पद्धत सुरू केली, त्याच्यानंतर अफिर्मेटिव्ह ऍक्शन पूर्ण जगभरामध्ये सुरू झाली. हे उदाहरण अमेरिकेने शाहू महाराजांना फॉलो केलं. अध्यक्ष महोदय, या क्षुद्रांना न्याय द्या. तुम्ही तिथे बसल्या, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात, तुम्ही एका जातीचे प्रतिनिधी म्हणण्यापेक्षा त्या क्षुद्रांच्या त्या मागासवर्गीयांचे प्रतिनिधी आहात, त्यांच्या समस्या आपण अधिक जाणता. मी आज तुम्हाला विनंती करतो, जी फाईल जोंधळे नावाच्या ऑफिसर कडनं गेले 3 वर्ष टोलवा टोलवी करून टोलवली जाते ती फाईल मागून घ्या. आणि पहिल्यांदा पुरोगामी महाराष्ट्र काय करू शकतो आजच्याच फाईल क्लिअर करा. आपले जवळजवळ 1000 अधिकारी आणि कर्मचारी या प्रमोशन मध्ये अडकलेत, त्यांची काही चुकी नसताना, कुठलीही कायदेशीर बाब नसताना. मी 10 वेळा त्यांना फोन करून थकलो, फाईल हलायला तयार नाही. या टेबलावर ना त्या टेबलावर, त्या टेबलावर ना ह्या टेबलावर, पुटअप नॉट टू पुटअप, पुटअप नॉट टू पुटअप, याच्यातच खेळ होतो. साहेब, ओबीसींना वाचवण्याची गरज आहे. आज ते इथलेही नाही आहेत, तिथलेही नाही आहेत. एकत्रितपणाने आपण सगळं सभागृह, आज फडणवीस साहेब आपल्या बरोबर आहेत, संपूर्ण विरोधी पक्ष आपल्या बरोबर आहे, त्यांच्या मानसिकतेचं कौतुक केलं पाहिजे की त्यांना कळतंय की या ओबीसी समाजावरती किती अन्याय होतोय. एकत्र येऊन पुरोगामी महाराष्ट्राचं एक उत्तम उदाहरण देशासमोर ठेवूया. आणि महाराष्ट्र पहिल्यांदा स्वतःच्या हिमतीवरती केंद्राने मदत नाही केले तरी जनगणना करणार हे आपण घोषित करावं, एवढीच माझी आपल्याला आदेश द्यावेत.